गेले काही दिवस ही महाकाय मगर या परिसरात फिरताना दिसून येत होती। त्यामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं। या मगरीचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी स्थानिकांकडून वन विभागाकडे करण्यात आली होती। त्यानंतर तिला कैद करण्यात आलं। वन विभागाच्या जलद कृती दलाचे प्रमुख बबन रेडकर यांसह जवान शुभम कळसुलकर, आनंद राणे, प्रथमेश गावडे यांनी घटनास्थळी दाखल होत मोठ्या शिताफीनं मगरीला जेरबंद केलं। यावेळी व्यक्ती सरपंच गुणाजी गावडे, जितेंद्र गावकर, बाळू गावडे आदींसह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते। हो